नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या पहिल्या चॅप्टरचा पहिला पार्ट पाहिला आणि आता पुढील पार्टला आपण सुरुवात करूया. लेट्स स्टार्ट. अकॉर्डिंग टू 2011 सेन्सस, अराउंड 87 मिलियन स्पीसीज ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर फाउंड ऑन द अर्थ इंक्लुडिंग लँड अँड सी. 2011 च्या जनगणनेनुसार 87 मिलियन म्हणजेच लँड अँड सी मिळून लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या स्पीसीज आपल्या अर्थवर आढळतात. तर आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरील स्पीसीजला डिवाइड करण्याची गरज सायंटिस्टला भासू लागली. मग त्याने ग्रुप अँड सब ग्रुप मध्ये त्यांना डिवाइड केलं. जसे की सेम कॅटेगरीतले आहेत त्यांना एका ग्रुपमध्ये तर डिफरंट कॅटेगरीतला एका ग्रुपमध्ये असं त्यांनी डिवाइड केलं. सो this process of dividing living organism into group and subgroup is called as biological classification. It's a definition of biological classification. तर आता आपण डेफिनेशन सुद्धा पाहिली. तर ही डेफिनेशन तुम्ही लक्षात ठेवा. आता पुढे बघूया. रॉबर्ट हार्डिंग विटेकर 1920 to 1980 was an American ecologist. In 1969 he divided living organism into 5 groups. तर रॉबर्ट हार्डिंग विटेकर हा जो अमेरिकन इकोलॉजिस्ट होता याने 1969 मध्ये लिव्हिंग ऑर्गॅनिझमला 5 ग्रुपमध्ये डिवाइड केलं. लेट्स द क्लासिफिकेशन ऑफ विटेकर considered following the criteria. The first criteria is complexity of cell structure, prokaryotic and eukaryotic. आता प्रोकार्योटिक्स म्हणजे काय हे आपण 7वी इयत्तेमध्ये शिकलो आहोत. हे अगदी डायग्राम सहित आपण पाहिले आहे. म्हणजे that is the cell which do not having well defined nucleus. They do not having all cell organelles. It's called as prokaryotic cell. फॉर एक्झाम्पल बॅक्टेरिया. आता आपण युकॅरियोटिक्स म्हणजे काय ते पाहूया. म्हणजे वी ऑल ह्युमन बिंग इन्क्लुडेड इन युकॅरियोटिक्स. हे प्रोकॅरियोटिक्सच्या अगदी अपोजिट असते. विच हॅव वेल डिफाईन्ड न्यूक्लियस. दे हॅव ऑल सेल ऑर्गेनल्स. एक्झाम्पल ऑल ॲनिमल्स, ऑल ह्युमन बिंग्स, ऑल बर्ड्स. दॅट इज अ कॉम्प्लेक्सिटी ऑफ सेल स्ट्रक्चर prokaryotics to eukaryotics. Then second one is complexity of organism, unicellular or multicellular. So unicellular means the organism which is made up of single cell. It's called as unicellular. For example amoeba, paramecium, chloroplast, yeast. आता multicellular काय आहे ते पाहूया. The animal which is made up of many cells. For example human being and all types of animals, birds. आता थर्ड क्रायटेरिया काय आहे तर मोड ऑफ न्यूट्रिशन. कशा प्रकारे ते पोषण होते ते आपण बघणार आहोत. फर्स्ट प्लांट इज अ ऑटोट्रॉफिक. ऑटो मीन्स सेल्फ अँड ट्रॉफिक मीन्स न्यूट्रिशन. मीन्स दॅट प्लांट्स आर प्रिपेअर देअर ओन फूड बाय द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. प्रकाश संश्लेषणाद्वारे ते स्वतःचे अन्न स्वतःच तयार करतात. पुढे आहेत ॲनिमल्स. Heterotrophic. Hetero means others and trophic means nutrition. Means animal which gets nutrition from other animal. Plant it's called as heterotrophic. बघा आता आपण आपलं अन्न स्वतः तयार करतो का? आपण वनस्पतीवर वगैरे अवलंबून असतो. अशा प्रकारे प्लांट अँड ॲनिमल हे आता आपण पाहिलं. आता पुढे पाहूया फंगी. ही सॅप्रोफाइट असते. म्हणजेच काय, जे मेलेले वनस्पती प्राणी आहेत त्यांच्यामध्ये कार्बोनिक जे सबस्टन्स असतात ते शोषून घेऊन त्यावरती वाढत असते. अशा प्रकारे ती सॅप्रोफाइट. फोर्थ क्रायटेरिया इज लाईफस्टाईल. प्लांट काय आहेत तर प्रोड्युसर आहेत कारण ते प्रत्येकाला अन्न देण्याचे काम करत असतात. आणि सेकंड वन इज ॲनिमल. हे कन्झ्युमर आहेत. सगळे ॲनिमल्स जे आहेत त्यांना सायंटिस्टने एकाच कॅटेगरीमध्ये म्हणजे कन्झ्युमर कॅटेगरीमध्ये टाकले आहे कारण आपण आपले अन्न ग्रहण करतो. नेक्स्ट आहे फंगाय. फंगाय विच इज ग्रोईंग ऑन डेड ॲनिमल्स, प्लांट्स. आता नेक्स्ट आहे फायटोजेनेटिक रिलेशनशिप. यात इव्होल्युशन कशा प्रकारे झाले हे सांगितले आहे. म्हणजे प्रोकॅरियोटिक्स टू युकॅरियोटिक्स, देन युनिसेल्युलर टू मल्टीसेल्युलर. अशा प्रकारे हे फायटोजेनेटिक रिलेशनशिप इथे सांगितले आहे. तर अशा प्रकारे आपण सेकंड पार्टही बघितला. आता आपण तिसरा पार्ट लवकरच घेऊन येणार आहोत. तोही पाहायला नक्की विसरू नका. तोही पहा. तर काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. तोपर्यंत धन्यवाद.